केंद्राने दिलेल्या एलबीटीवर भाजप राष्ट्रवादीमध्ये राजकारण रंगताना दिसून येत आहे. एलबीटी नेमकं काय आहे यावर आमदार रोहित पवार यांनी अगोदर अभ्यास करावा अन्यथा बोलू नये अशी सडकडून टीका राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ते सांगली इथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. जे बोललं जातं आता मला मित्र पाहिल्याने मला काल दादा सांगत होते की रोहित पवार म्हणाले की यांनी एलबीटी रद्द केल्यामुळे काहीतरी महाराष्ट्राचं नुकसान झालं. पहिली गोष्ट तर अशी आहे रोहित पवारांना कॅल्क्युलेशनच समजत नाही आहे की याचं जे काही कॅल्क्युलेशन आहे ते कशा प्रकारे आहे. हे कॅल्क्युलेशन असं आहे की आपला जो बेस आहे त्या बेसवर 14% आपल्याला दुसऱ्या वर्षीच कंपेन्सेशन लागलं नाही, बेसच्या वरच आपण गेलो. त्यामुळे एलबीटी जर असता तरी देखील आपल्याला ते पैसे मिळाले नसते, कारण आपण बेसपेक्षा जास्त पैसे ऑलरेडी 17-18 त्या ठिकाणी महाराष्ट्राने मिळवलेले आहे. दुसरी गोष्ट अशी की एलबीटीच्या संदर्भातली आपली मागणी ही आपण त्यावेळेस काउन्सिलवर समोर ठेवली होती, पण काउन्सिलनी ती एकमताने नाकारली. कारण त्यांनी सांगितलं एलबीटी हा फक्त महाराष्ट्राने लावला होता, हा इतर कुठल्याही राज्यात नव्हता. त्यामुळे असं जर आम्ही एकेका राज्याचा जो टॅक्स आहे तो जर आम्ही परत करायला लागलो तर मग प्रत्येक राज्य वेगवेगळा टॅक्स घेऊन येईल. आणि म्हणून सगळ्या राज्यांनी ज्याच्यामध्ये आत्ता जे काही सत्तेत आहेत त्या काँग्रेस पक्षाचेही अर्थमंत्री होते, वेगवेगळ्या राज्यांचे अर्थमंत्री होते, सगळ्यांनी मिळून ज्यावेळेस अरुणजींच्या समोर हा प्रस्ताव तेव्हाचे सुधीरभाऊ मुनगंटीवार आमच्या अर्थमंत्री यांनी मांडला तेव्हा सगळ्यांनी मिळून तो नाकारला. त्यामुळे हे काहीतरी आकडे सांगायचे की हे एवढे मिळाले असते नाही मिळाले, नीट अभ्यास केला पाहिजे आणि बोललं पाहिजे.